हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू दी माय चॅनल. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत रेन लिलीच्या बिया कशा कलेक्ट करायच्यात. तर बऱ्याच जणांकडे रेन लिलीचे फ्लावर्स असतात, प्लांट असतात. बऱ्याच जणांना माहिती नसते की रेन लिलीचे सीड्स वगैरे कसे कलेक्ट करायचे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहूयात की रेन लिलीचे बिया कशा कलेक्ट करायच्यात. चला तर मग पाहूया. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता फ्लावर्स देखील येण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, बर्ड्स दिसत आहे फ्लावर्सचे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, बर्ड्स येण्यास सुरुवात झालेली आहे. तर एक 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला फ्लावर्स येते. फ्लावर्स आल्यानंतर फ्लावर्स जेव्हा गळून जाईल तेव्हा त्यानंतर तिथे बिया येण्याला सुरुवात होते. तर बिया आल्यानंतर असे असे तयार होते फुलाच्या खालच्या बाजूला. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स. त्यानंतर तुम्हाला बिया कलेक्ट करायच्या आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता माझ्याकडे रेन लिलीचे प्लांट्स आहे. तर सध्या फुलं आलेली आहेत. तर फुलाची प्रक्रिया कशी असते, सुरुवातीला फुल येते, मग त्यानंतर 2-3 दिवसानंतर फुल जेव्हा गळून जाते ना, तेव्हा फुलाच्या खालच्या साईडला बिया येण्याचा प्रक्रिया सुरू होते. तर तुम्हाला मी दाखवू शकतो. सध्या फुल गळून गेल्यानंतर फ्रेंड्स इथनं बिया येतात. तुम्हाला मी दाखवू शकतो. आता हे जे आहे ना, यामध्ये बिया यायला सुरुवात झालेली आहे. सो तुम्ही बघू शकता, दिसत आहे का फ्रेंड्स तुम्हाला? तर यामध्ये बिया येतात व त्या आपल्याला कशा कलेक्ट करायच्यात हे मी तुम्हाला दाखवतो लगेच. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता बिया आलेल्या आहेत. जवळपास बिया एक 7 ते 8 दिवसानंतर येतात व ते आपल्याला कलेक्ट करावं लागतात. तर मी तुम्हाला दाखवतो फ्रेंड्स. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता बिया कशा कलेक्ट करायच्या. मी तुम्हाला जस्ट दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. सो हळूवारपणे या बिया असतात. यामध्ये जवळपास 15 ते 20 बिया तुम्ही कलेक्ट करू शकता. सो तर बघा, अशा हळूवारपणे कलेक्ट करायच्यात बिया. पूर्ण सर्व बिया कलेक्ट करून घ्यायच्यात. सो बघू शकता फ्रेंड्स, तुम्ही या प्रकारे तुम्ही पण तुमच्याकडे जर रेन लिलीचे प्लांट असेल तर तुम्ही बिया अशा कलेक्ट करू शकता फ्रेंड्स. तर बघा फ्रेंड्स, पूर्ण बिया कलेक्ट झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता किती बिया कलेक्ट केल्या आहेत. मी जवळपास 20-25 बिया कलेक्ट केलेल्या आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही पण तुमच्याकडे रेन लिली प्लांट असेल तर तुम्ही पण कलेक्ट करू शकता व त्या नेक्स्ट इयर किंवा वापरू शकता तुम्ही घरी प्लांटमध्ये, दुसऱ्या प्लांटमध्ये लावण्यासाठी. सो फ्रेंड्स, अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझे चॅनल. धन्यवाद.